नमस्कार. इंटेलेक्च्युअल बडीज मध्ये आपलं स्वागत आहे. मी अक्षय. काल आपण मॉड्यूल नंबर 13 बघितला, ज्याचा आपण क्वेश्चन आन्सर पूर्ण घेतलेले आहे. आता आपण सुरू करत आहोत मॉड्यूल नंबर 14, ज्याचं नाव आहे डिस्कवर द पॉसिबिलिटीज ऑफ मोबाईल. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये ज्या ज्या पॉसिबिलिटीज आहेत मोबाईलच्या त्या शिकायला भेटतील. यामध्ये आपल्याला टोटली 3 लेसन आहेत, जे 20 मिनिटाचे आहेत. यामध्ये सांगितलेलं आहे वेब browsing on the go is very much a part of everyday life, which is why mobile presence is important for businesses to embrace, learn about mobile SEO, the differences between mobile site and mobile apps, and which type of mobile marketing is right for your goal. म्हणजे यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की मोबाईल ॲडव्हर्टायझिंग किंवा मोबाईल ब्राउझिंग हे आपल्या दैनंदिन जीवनाच्या हे झालेलं आहे, भाग झालेला आहे. आपण कधी मोबाईल उघडला की त्याच्यावर आपल्याला मोबाईल ॲडव्हर्टायझिंग, मोबाईलवर आपण काही ब्राउज करतो. त्यानंतर आपलं इम्पॉर्टंट बिझनेसचा आणि जे प्रेझेन्स आहे ते फार वाढलेलं आहे मोबाईलच्या दृष्टीने. त्याबद्दल मग मोबाईलमध्ये एसईओ कसं होतं, मोबाईल एसईओ, नंतर मोबाईल साईट आणि मोबाईल ॲपचा डिफरन्स काय आहे, विच टाईप ऑफ मोबाईल मार्केटिंग इज राईट फॉर युअर गोल, म्हणजे आपल्या गोलसाठी योग्य प्रकारची मोबाईल मार्केटिंग कोणती आहे, तर ते सगळे यामध्ये दिलेले आहे. आपण सुरू करत आहोत आता. जर आपलं तुम्ही चॅनल इंटेलेक्च्युअल बडीज सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर आपल्या पहिल्या लेसनचं नाव आहे द इव्हॉल्युशन ऑफ मोबाईल डिव्हाइस. इव्हॉल्युशन कशा प्रकारे आहे मोबाईल डिव्हाइसचं ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्याल. मी तुम्हाला की लर्निंग पॉइंट सांगतो. Today's people have so many different ways to access the internet. We use computers, smartphone, tablet, and now even smartwatches. Mobile marketing is constantly evolving. Embrace it and your business will stay well ahead of the curve. म्हणजे जे लोक आहेत ती वेगवेगळ्या संसाधनावरून इंटरनेट वापरतात. जसं कॉम्प्युटर झालं, मोबाईल झाला, टॅबलेट झाला, आता स्मार्ट वॉच पण आलेले आहेत. एक तुम्ही हेल्थ बँड बघितलं असेल, त्याच्याबरोबर स्मार्ट वॉच पण आलेली आहे, जेणेकरून मोबाईल पण वापरता येतो आणि तुम्ही किती चालले काय नाही त्याचा रेकॉर्ड पण ठेवता येतो. आणि त्यानुसार मोबाईल मार्केटिंग पण आली. मग आता मोबाईल आला, मोबाईलमध्ये इंटरनेट आलं, मोबाईल मार्केटिंग देखील आली. मग त्यानुसार तुम्ही कसे त्यामध्ये पुढे भाग घेऊ शकता त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. हाऊ मोबाईल युजेस has changed in the last 4 decades. मोबाईल युजेस कसा चेंज झाला मागील 4 decades मध्ये. What features are available on the today's mobile device. आता येणाऱ्या मोबाईल मध्ये काय काय फीचर असतात काय नाही ते दिलेले आहे. What the explosive growth of mobile use means for you. एक्सप्लोसिव्ह ग्रोथ कशी आहे, म्हणजे एक वेगळीच ग्रोथ आहे, फार फास्ट ग्रोथ आहे. ती कशा प्रकारची आहे ते दिलेलं आहे, व्हिडिओ मध्ये दिलेला आहे. आपण चेक युअर नॉलेज घेऊन टाकू. Phil runs a local plumbing business. He has a website but it isn't mobile optimized. He deciding whether to make his site responsive or create a customized app. Help him to decide which route to take first. फिल नावाची जी व्यक्ती आहे ती प्लंबिंग बिझनेस आहे तिचा. ती एक वेबसाईट चालवते, पण ती वेबसाईट मोबाईल ऑप्टिमाइज म्हणजे मोबाईलवर ओपन होणारी नाही आहे. मग तो विचार करतो की आपण एक मोबाईलचा ऍप काढला पाहिजे. मग आपल्याला त्याला समजून सांगायचं आहे की त्याने काय केलं पाहिजे पहिले. तर त्याने पहिले त्याची वेबसाईट जी आहे ती मोबाईल ऑप्टिमाइज बनवावी. सेकंड ऑप्शन क्लिक करायचं त्याच्यात, सबमिट. दॅट्स राईट, ग्रेट वर्क. उत्तराचं एक्सप्लेनेशन हे वाचून घ्याल. आपण नेक्स्ट लेसनवर जाऊ. आपल्या दुसऱ्या लेसनचं नाव आहे अंडरस्टँडिंग मोबाईल वेब अँड मोबाईल ॲप्स. म्हणजे मोबाईलच्या ज्या साईट असतात मोबाईल रिस्पॉन्सिव्ह,
त्या आणि मोबाईल ॲप्स हे कशा प्रकारे वेगळे असतात आणि काय असतात ते समजून घ्यायचे. या 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्याल. मी की लर्निंग पॉईंट घेऊन टाकतो. When people search for businesses, they are quite likely to be searching on a mobile device. Search engines are adapting to this new approach, and businesses need to adapt as well. In this video, you will learn. म्हणजे मला, तुम्हाला किंवा इतर व्यक्तीला कोणाला काही देखील हवं असेल तर तो सगळ्यात पहिले त्याच्या हातात मोबाईल असतो, त्या मोबाईलवर तो सर्च करतो. आणि असं बहुतेक लोक करतात आणि सर्च करायला सोपं देखील जातं. त्यामुळे सर्च इंजिन हे मोबाईलची इन्फॉर्मेशन अडॅप्ट करतं लगेच आणि त्याप्रमाणे एक नवीन अप्रोच बनते जो बिझनेसला उपयोगात येतो. तो कशा प्रकारे, तर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. सर्च इंजिन्स अँड द मोबाईल सर्चर कशा प्रकारे ते दिलेलं आहे. वेज टू मेक युअर वेबसाईट मोबाईल फ्रेंडली, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या वेबसाईटला मोबाईल फ्रेंडली बनवू शकता ते सांगितलंय. व्हॉट यू शुड कन्सिडर फ्रॉम द मोबाईल एसईओ, तुम्हाला काय कन्सिडर करायला हवं मोबाईल एसईओ मधून ते देखील सांगितलेलं आहे. आता आपण चेक युअर नॉलेज घेऊ. नाव दॅट Phil has decided on the responsive website, he needs to select a great design. Have a look at these website layouts. Which do you think the best suited for mobile? फिलने विचार केला आता की त्यांनी मोबाईल रिस्पॉन्सिव्ह वेबसाईट बनवायची आहे, तर मग त्याला आपल्याला खालीलपैकी कोणती वेबसाईट चांगली आहे मोबाईल रिस्पॉन्ससाठी ते सांगायचं आहे आपल्याला. तर ही डिझाईन सगळ्यात चांगली राहील वेबसाईट ए ची आणि सुटसुटीत देखील राहील. त्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. सबमिट. दॅट्स राईट, ग्रेट वर आपण सांगितलेलं उत्तर बरोबर आहे. उत्तराचं एक्सप्लेनेशन सविस्तर वाचून घ्याल नेक्स्ट मध्ये. तिसरा आणि शेवटचा लेसन आहे आपला मॉड्यूल 14 नंबर मधला. तर याचं नाव आहे अंडरस्टँडिंग द मोबाईल ॲप्स. म्हणजे आपल्याला या व्हिडिओमध्ये 3 मिनिटाचे मोबाईल ॲप्स कसे असतात, काय असतात, कशाने बनवतात ते समजून सांगितले आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. मी की लर्निंग पॉईंट घेऊन टाकतो. People interact with businesses through both mobile website and mobile apps. Mobile friendly websites are now a necessary, and many businesses can also benefit from a mobile app. म्हणजे लोक जे आहेत ते इंटरॅक्ट करतात मोबाईल फ्रेंडली वेबसाईट जे असतात त्यांना आणि मोबाईल ॲप्सवर. मोबाईल फ्रेंडली वेबसाईट सध्या नेसेसरी म्हणजे आवश्यकच झालेलं आहे. बहुतांश बिझनेस जे आहे, बहुतांश उद्योग जे आहे त्यांना एक बेनिफिट भेटतं मोबाईल फ्रेंडली वेबसाईट आणि मोबाईल ॲप्स पासून. ते कशा प्रकारे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. द डिफरन्स बिटवीन मोबाईल वेबसाईट अँड मोबाईल ॲप्स, दोन्ही मधला मोबाईल वेबसाईट आणि मोबाईल ॲप मधला फरक सांगितला. द बेनिफिट युनिक टू मोबाईल ॲप्स, एक वेगळा बेनिफिट काय मोबाईल ॲपचा ते देखील सांगितलं आहे. हाऊ टू डिटरमाइन वेदर अन ॲप इज राईट फॉर यू, ॲप हे आपल्यासाठी आवश्यक आणि बरोबर आहे का हे देखील सांगितलं आहे यामध्ये. तर व्हिडिओ तुम्ही बघून घ्याल. आपण चेक युअर नॉलेज मध्ये जाऊ. Phil has limited technical knowledge, but he wants to create an app to simplify the booking process for his customer. It's important to select the right approach when making an app. Which of the following routes would you not recommend it to Phil? तर फिल काय विचार करतो की त्याला प्लंबिंग बुकिंग साठी त्याच्या कस्टमर साठी एक ऍप बनवायचं आहे. त्याचं टेक्निकल नॉलेज जास्त चांगलं नाही आहे. मग त्याला आपल्याला मदत करायची की खालीलपैकी कोणते पॉइंट चांगले नाही आहे त्याच्यासाठी त्याला मदत करायची आहे. तर खालीलपैकी परस्यू अन एक्झिस्टिंग ॲप हा नको आणि मेक द ॲप हिमसेल्फ हे देखील नको. हे प्रोफेशनल डेव्हलपर आणि ऑनलाईन सेल्फ सर्व्हिसेस टूल मधून तो करू शकतो. सबमिट. दॅट्स राईट, ग्रेट वर आपलं उत्तर दिलेलं बरोबर आहे. ते उत्तराचं एक्सप्लेनेशन तुम्ही वाचून घ्याल. टॉपिक क्विज मध्ये जाऊ आपण मॉड्यूलच्या. आपला पहिला प्रश्न आहे, when looking to ensure your website is easily accessible for mobile user, what should you focus on doing first? म्हणजे जेव्हा बघितलं आपण की तुमची वेबसाईट इझिली ऍक्सेसिबल फॉर मोबाईल युजर, तुमची मोबाईल युजर साठी जी वेबसाईट आहे ती एक इझिली ऍक्सेसिबल करण्यासाठी तुम्ही पहिला फोकस कशावर कराल
तर ऑप्टिमाइज युअर वेबसाईट, ऑप्टिमाइज करा वेबसाईट. पहिल्याचं उत्तर बी आहे. दुसरा क्वेश्चन आहे, व्हॉट डज रिस्पॉन्सिव्ह डिझाईन मीन? रिस्पॉन्सिव्ह डिझाईन म्हणजे काय? युअर वेबसाईट विल अडॅप्ट टू सूट which ever device it is being viewed on. म्हणजे तुमची वेबसाईट ही कोणत्याही डिव्हाइसवर दिसली पाहिजे, त्यालाच म्हणतात रिस्पॉन्सिव्ह डिझाईन. क्वेश्चन नंबर 2 चा आन्सर आहे बी. क्वेश्चन नंबर 3 आहे, when it comes to optimizing your website SEO for mobile user, which of the following is a crucial factor to keep in mind? जेव्हा ऑप्टिमायझिंग करायची वेळ येते आपली वेबसाईट SEO मोबाईल युजरसाठी, मग आपल्याला खालीलपैकी कोणता फॅक्टर क्रुशियल आहे जो लक्षात ठेवणं गरजेचं आहे? तो म्हणजे परफॉर्मन्स आणि युजेबिलिटी. आपल्या वेबसाईटचा परफॉर्मन्स कसा राहील आणि युजेबिलिटी कशी राहील त्याच्यावर. क्वेश्चन नंबर 3 चा आन्सर आहे बी. क्वेश्चन नंबर 4 आहे, व्हॉट कॅन अ बिझनेस यूज टू सेंड मेसेज टू युजर हू हॅव ऑलरेडी डाउनलोड देअर ॲप? म्हणजे आपल्याला जो बिझनेस आहे आपला, तो बिझनेस कशा प्रकारचे मेसेज सेंड करतो युजरला ज्यांच्याकडे ऑलरेडी ॲप डाउनलोड केलेलं आहे. ते पुश नोटिफिकेशन सेंड होतात आपल्याला, आपल्याकडे जर ऑलरेडी ॲप डाउनलोड असेल तर. चौथ्याचं उत्तर आहे सी. उत्तर झाले तर आपले सबमिट करू आपण. कॉंग्रॅच्युलेशन, आपलं मॉड्यूल 14 कंप्लीट झालंय. उत्तर बघून घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 1 दॅट्स राईट. क्वेश्चन नंबर 2 दॅट्स राईट. थर्ड दॅट्स करेक्ट. फोर्थ दॅट्स राईट. आपले चारही उत्तर बरोबर आहेत. तुम्ही येलो याच्यामध्ये एक्सप्लेनेशन वाचू शकता उत्तरचं. धन्यवाद. आपण भेटू पुढच्या मॉड्यूलमध्ये.